नेहमी असतात. आता 100ची विक्री झाली आमच्या कोंबड्या. अच्छा अच्छा अच्छा. आणि अंडी किती निघतात तुम्ही म्हटला? रोजचे 100 निघतात. रोजचे सरासरी 100 निघतात. मग हे रोजच्या रोज तुम्ही अंडी विकता कसं करता? रोजच्या रोज विकतो. रोजच्या रोज विक्री आहे आणि शिल्लक राहील. आमची मशीन आहे, मशीन मध्ये टाकतो आम्ही. बरं. आता तुम्ही किती सरासरी किती अंडी रोजची विक्री होते तुमची? आमची एका दिवशी गिराईक असेल तर 100 पण अंडी पुरत नाहीत आम्हाला. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुमच्याकडे शिल्लक राहत नाही सहसा अंडी? काहीच राहत नाही. बरं, शिल्लक राहत नाही. म्हणजे चांगली विक्री आहे. विक्री चांगली आहे. बरं. मग ते सगळे तुमच्या फार्मला येऊन घेऊन जातात की तुम्ही कुठे जाता विकायला? नाही, घरी येऊन घेऊन जातात. घरी येऊन घेऊन जातात. म्हणजे तुमच्या हे वस्तीवरती येऊन फार्मवरती येऊन घेऊन जातात. अच्छा.